बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्गात एकूण 70 केंद्र प्रमुखांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. तसेच 179 शिक्षकांचा वरिष्ठ श्रेणी वेतनाचा विषय प्रलंबित होता. पदाधिकारी आणि अधिकारी मिळून सोडवला असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. केंद्र प्रमुखांच्या समायोजनाचा एक विषय होता. समायोजनामध्ये मोठे प्रश्न झाले होते, ते सोडवण्यासाठी अध्यक्ष साहेबांनी जे काही सूचना दिल्या त्या पद्धतीमध्ये आम्ही शासनाकडून एक पत्र आलं आणि त्यानुसार आम्ही समायोजनाची कारवाई पूर्ण केलेली आहे. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय होता की केंद्र प्रमुखांची आपल्याकडे भरपूर जागा शिल्लक होत्या. त्यातले आपण 69 लोकांना केंद्र प्रमुखांची पदोन्नती दिलेली आहे. त्यामुळे आता उरलेले जे 3 दिव्यांग होते, अजूनही 3 लोकांना दिव्यांगच्या द्यायचं होतं, ते अपात्र होते. पण 69 लोकांना आम्ही केंद्र प्रमुखाची पदोन्नती दिली. अजूनही 69 लोकांचे प्रमोशनचे प्रस्ताव आहेत आमच्याकडे. ते पुढच्या आठवड्यामध्ये किंवा 15 दिवसांमध्ये आम्ही ते पूर्ण करू. दुसरा विषय आहे की प्राथमिक शिक्षकांचे भरपूर प्रश्न आहेत, इतके बरीच वर्ष प्रलंबित होते. त्यातला एक महत्त्वाचा विषय होता की चट्टोपाध्याय आयोगानं सांगितलं होतं की 12 वर्ष अर्थकारी ज्यांची सेवा झाली आहे त्या प्राथमिक शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी द्यायचा विषय होता. हे विषय सुद्धा जवळपास 6 ते 7 वर्ष प्रलंबित होते. त्यापैकी 179 लोकांना आम्ही 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही मंजूर केली आणि ती त्यांचे सर्वांचे आदेश पण निर्गमित केले. यामध्ये उपशिक्षक 85 आहेत, पदवीधर 63 आहेत आणि उच्च शिक्षक उच्च श्रेणी मुख्याध्यापक 31 जणांना आम्ही त्याच्यात लाभ दिला आहे. असे जवळपास 179 लोकांना आम्ही लाभ दिला आहे.